माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, मी या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी शेळ्यांच्या विषयी वेगवेगळे विषय घेऊन येत असतो आणि तुम्हाला त्यामधून मार्गदर्शन करत असतो. आणि माझा उद्देश हाच आहे की आपल्या देशामध्ये जास्तीत जास्त शेळी पालन व्हावं किंवा शेळी पालक निर्माण व्हावे आणि नवीन उद्योजकांना चांगल्या प्रकारे घडवण्याचं काम मी या व्हिडिओ मार्फत करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की मी वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे टॉपिक सध्या घेऊन येत आहे आणि हे सर्व मित्रांनो बेसिक टॉपिक आहेत आणि ते अतिशय महत्त्वाचे आहेत. म्हणजे आपण कसं म्हणतो मजबूत आपल्याला जर बेस तयार करणं महत्त्वाचं असतं मित्रांनो, तर पुढे तुम्ही डळमळणार नाही किंवा कुठलंही संकट आलं तर तुम्ही त्याला प्रतिकार करू शकाल. तर तुम्हाला हे बेसिक नॉलेज जर तुम्हाला मित्रांनो जर घट्ट असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे शेळीपालन हँडल करू शकाल. तर मित्रांनो, आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला अ, अ, शेळी फार्म जे आहेत हे आत्ता म्हणजे आता जे शेळी फार्म जे बंद होत आहेत, जे मी पाहतोय, तर त्याचे बंद होण्याची कारणं काय आहेत? कारण मी बऱ्याच ठिकाणी शेळी फार्मवर व्हिजिट दिलेली आहेत. म्हणजे जे ज्या शेळी पालकांनी शेळ्यांचे पूर्वी चालत होते, जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते, पण काही कारणांनी ते सध्या आता फार्म बंद आहेत. तर त्या गोष्टी मला माहिती आहेत, की बाबा ह्या शेळी पालकांचा कशामुळे शेळी फार्म बंद झालेले आहेत किंवा काही कारणं आहेत. तर ती कारणं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडंसं प्रॅक्टिकली एक्सप्लेन करणार आहे, जेणेकरून तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करावा आणि त्यातून तुम्ही तुम्ही तुमच्या चांगल्या प्रकारे पुढे व्यवसाय करावा किंवा चांगल्या प्रकारे तुम्हाला माइंडसेट तयार व्हावी या दृष्टीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शे शेळी फार्म जे आहेत ते बंद होण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नियोजन नाही मित्रांनो. मॅनेजमेंट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे वाक्य वापरतो मित्रांनो. व्यवस्थापन बरोबर नाहीये म्हणजे व्यवस्थापन केलेलं नाहीये. तर त्या अयशस्वी व्यवस्थापनामुळे त्यांना अपयश आलेलं आहे मित्रांनो त्या शेळी पालकांना. व्यवस्थित व्यवस्थापनच केलेलं नाही किंवा नियोजन आपण म्हणू. तर नियोजन नसल्यामुळे त्या उद्योजकांना किंवा त्या शेळी पालकांना त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे. तर ते मॅनेजमेंट म्हणाल, मग तुम्ही म्हणाल की कोणते असे गोष्टी आहेत की ज्यामुळे त्यांना असं मॅनेजमेंट म्हणजे कसं आहे मित्रांनो, आता एक ब्रीडिंग आपण जात निवडतो, तर कसं होतं मित्रांनो, शेळीपालक काय करतो, कुणाचं तरी पाहतो किंवा कुठून तरी माहिती घेऊन आहे ना चालू करतात. पण तसं नाही व्हायला पाहिजे मित्रांनो. आपलं आपलं वातावरण कोणतं आहे, आपण कुठल्या ह्याच्यामध्ये राहतो, तर हे नॉलेज आहे. नॉलेज नसल्यामुळे पण होतं. तर आपण कुठल्या वातावरणात आपल्या शेळ्या सूट होतात, या सर्व माहिती पाहिजे मित्रांनो. आणि ब्रीड सिलेक्शन चुकीचं केल्यामुळे सुद्धा होतं. व्यवसायामध्ये अपयश. आणि मित्रांनो, शेळी पालनामध्ये सर्वात जास्त मेन फॅक्टर म्हणजे शेळ्याच आहेत. तुम्हाला शेळ्या हेच प्रॉफिट करून देणार असतात. तर शेळीची ब्रीड सिलेक्शन करताना मित्रांनो काय करतात, शेळ्या आपल्या वातावरणात सूट होत होत म्हणजे आपल्या वातावरणात सूट होणाऱ्या पाहिजेत. आपण कुणाचं तरी ऐकून कुठल्याही म्हणजे कोणत्याही ब्रीडच्या जाती आणून आपल्याला आपल्या लोकेशनला पाळणं म्हणजे सगळ्यात रिस्कीपणा आहे मित्रांनो. तर मी बऱ्याच वेळा सांगतो की आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती घेऊन त्या शेळ्या आपल्या वातावरणात सूट होतात का नाही, तर त्याचा विचार करून मग आपल्याला ते शेळ्या सिलेक्शन करणं महत्त्वाचं असतं. तर हा एक म्हणजे जाती निवडणे आपण म्हणतो. शेळ्यांच्या व्यवस्थित चांगल्या प्रकारे आपल्याला उद्देश काय आहे? आपण कशासाठी शेळी पालन करणार आहोत? आणि त्याच्यातून आपल्याला कशी आर्थिक प्राप्ती होईल, या गोष्टी बेसिक नॉलेज मित्रांनो घ्यायला पाहिजे आणि मग स्टार्ट करायला पाहिजे. तर ते काय, तर जात निवडताना चुकीची निवडली जाते किंवा त्या जातीचा काही म्हणजे पुढे आपल्याला काय त्यांचं नियोजन आहे हे चुकतं मित्रांनो. तर शेडवर व्यवस्थित जाती निवडणे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आपण बोकड पालन करणार आहोत, की शेळी पालन करणार आहोत, की आपण करडे वाढवून आपण विकणार आहोत, विक्री. तर ह्या गोष्टी आपल्याला बेसिक नियोजन जर चुकलं तर मित्रांनो शेळी फार्म बंदच करावं लागेल. तर आपल्याला ही चूक होता कामा नये. ब्रीड सिलेक्शन करताना आपल्याला मांसासाठी असेल तर मांसाची ब्रीड म्हणजे मांस
उत्पादनासाठी ब्रीड वेगळी आहे. दुधासाठी असेल तर दुधासाठी ब्रीड वेगळी आहे. दोन्ही मांस पण पाहिजे आणि दूध पण पाहिजे त्यासाठी ब्रीड वेगळी आहे. आणि त्यामुळे हे जात निवडणे महत्वाचं असतं. आपल्याला मांससाठी असेल तर आपल्याला मग आपण लोकल प्लेसला कुठला असेल तर आपल्याला त्या वातावरणात त्या ठिकाणी सूट होणारी ती ब्रीड सिलेक्शन झाली पाहिजे. आणि मित्रांनो, सिलेक्शनच हेच महत्वाचं आहे, की शेळ्यांच्या सिलेक्शन करून त्यांचं आपल्याला काय करायचं आहे, शेळ्या आणायच्या आहेत, त्यांना आहार व्यवस्थित द्यायचा आहे, त्यांच्याकडून प्रजनन करून घ्यायचं आणि विक्री करायचं आहे. पण हे जर शेळ्याच आपला मेन रिसोर्सच चुकला तर आपलं मग सगळं पुढचं गणित चुकल्यासारखं आहे. त्यामुळे शेळ्या फार्म जे आहे ते बंद होण्याचं कारण मित्रांनो, पहिला पॉईंट हाच आहे की शेळ्यांची ब्रीड चुकतात मित्रांनो. तर तसं नाही व्हायला पाहिजे, ती चूक न्यायला पाहिजे. आणि दुसरं आपण असं म्हणू की सर्व गोष्टी जरी असल्या तरी कसं होतं की शेडवर अति खर्च करतात. बरेच जे नवीन शेळी पालक उद्योजक वेगवेगळे फार्म बघून येतात मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणचे शेळ्या फार्म. पण मित्रांनो, त्यांना ते ते घडवण्यासाठी त्यांना ते 10-15 वर्ष घालवलेले असतात. आणि नवीन शेळी पालक काय करतो, त्या सर्व गोष्टी पाहतो आणि त्याला वाटतं की आपल्याला पहिल्या 10-15 दिवसातच ते सगळं तसल्या गोष्टी घडल्या पाहिजेत. तर तसं नसतं मित्रांनो. त्यांनी 3-4 शेळ्या घेऊन त्याच्यातून प्रजनन घेऊन एक्सपिरियन्स घेऊन टक्के टोमके खाऊन त्यांनी ते सगळं बनवलेलं असतं. तर त्या गोष्टी ते तुम्हाला यशोगाथा मध्ये त्या गोष्टी नाही सांगत. तुम्हाला ते एवढे पैसे मिळाले किंवा एवढं झालं तेवढं झालं असं म्हणून ते मग ते भुरळ पडते आणि मग ते शेळीपालक अरे खूप पैसा आहे, आपण पण असं करू, मग ते अति प्रमाणात खर्च करतात आणि मग नंतर मग लॉस होतात मित्रांनो. तर सुरुवात करताना मित्रांनो, पहिली प्रायोरिटी अशी आहे की आपल्याला कमी पैशामध्ये शेळी शेडवर खर्च करणं महत्वाचं आहे. म्हणजे जास्त इन्व्हेस्टमेंट न करता, इन्व्हेस्टमेंट तुम्हाला कुठे केली पाहिजे, शेळीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. कारण शेळी हेच तुम्हाला प्रॉफिट करून देणार आहे. तर शेड बनवताना कमी खर्चात आणि सुटसुटीत सिंपल शेड बनवलं पाहिजे. तर माझं शेडच्या नियोजनाच्या संदर्भात एक ऑलरेडी व्हिडिओ आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन पहा तो व्हिडिओ. शेड संदर्भात एक ऑलरेडी आहे चांगला व्हिडिओ. तुम्ही तोही पहा. तर मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे, की शेडवर जास्त पैसे सुरुवातीला, नंतर तुमच्याकडे शेळ्यांच्या ब्रीड वाढल्या, जाती वाढल्या, तुमचं विक्री व्यवस्थापन चांगलं झालं, पैसा आला, पुढचं तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या, तर मग शेडवर खर्च करायला हरकत नाही. मग आपण परमनंटली सर्व गोष्टी वाढवून त्यांचं नियोजन करू शकतो. पण सुरुवातीला आपल्याला काहीच एक्सपिरियन्स नसतो मित्रांनो, आणि तुम्ही कुणाचं तरी पाहून येता शेड आणि त्या गोष्टी आपल्या शेडवर तयार होण्यासाठी खूप खर्च करता आणि मग शेळ्या आणता आणि शेळ्यांमध्ये तुम्हाला मॅनेजमेंट जमलं नाही तर मग पूर्ण सर्व शेड आणि हे शेळ्यांचं सर्व तुम्हाला मग ते तुम्ही बंद करता, मग काहीतरी रिझल्ट चुकीचे आले तर मग आणि तुम्ही निराश होऊन मग सगळ्यांना सांगत जाता की शेळीपालन मध्ये खूप तोटा आहे आणि शेळीपालन करणं फायद्याचं नाही. तर तसं नसतं मित्रांनो. सर्वच व्यवसाय, मी म्हणत नाही की शेळीपालनचाच व्यवसाय, सर्व जेवढे व्यवसाय आहेत त्या सर्वांच्यात मित्रांनो यश आहे, लक्षात घ्या. यशस्वीचं गुरुकिल्ली म्हणजे हेच आहे की मॅनेजमेंट, नियोजन. तर नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, हे वाक्य लक्षात ठेवा मित्रांनो. नियोजन केलं तर सर्व गोष्टी शक्य आहेत. तर मला काय म्हणायचं आहे, आपल्या शेडवर म्हणायचं की मला खर्च करू नका जास्त. जेवढं आपल्याला आहे भांडवल त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे शेळ्या घेऊन सिंपल सुटसुटीत पहिला इनिशियलला स्टार्ट करा. थोडे 2-4 वर्ष जाऊ द्या, चांगला एक्सपिरियन्स येऊ देईल, तुम्ही त्याच्यावर कमांड मिळवा आणि मग तुम्हाला पाहिजे तेवढा खर्च करा. तर ही दुसरी गोष्ट मित्रांनो. आणि ही बरीच उदाहरणं आहेत माझ्याकडे की ज्यांच्या मी फार्मवर जातो पण शेळ्या नाही आहेत, पण पूर्ण फार्म क्लोज आहे मित्रांनो. असं एक माझ्याकडे उदाहरण आहे, म्हणजे तुम्ही म्हणणार नाही, जवळजवळ 7-8 कोटी खर्च केलेले आहेत त्या शेळी फार्मवर आणि ती शेळी फार्म आता सध्या बंद आहेत. आणि ते मी बघून आलो मित्रांनो. तर मला असं लक्षात आलं की अरे बापरे, याचं काय कारण असेल, तर थोडं मी विचार करत होतो मित्रांनो की हे शेळी फार्म बंद करण्याचं कारण काय असेल. तर मला हे सगळं पॉईंट समजले मित्रांनो. तर मला काय म्हणायचं आहे, की अशा पद्धतीनं चुकीचे होतं मित्रांनो. तर गोष्टी आपल्याला किंवा आपल्या फार्मवर समजा लेबर चांगले नसतील किंवा आपण जर आपण दुसऱ्या व्यवसायामध्ये असू आणि मॅनेजर चांगले नियोजन करत नसतील, तर ते हे पण कारण असतं. कारण कसं असतं मित्रांनो, बरेच जण वेगवेगळे व्याप असतात. तर दुसऱ्याकडून लेबरकडून काम करून घेतात आणि ते लेबर लक्ष देत नसतात. ते आपल्या टायमिंग पाहून काम करतात आणि निघून जातात. आणि चालढकलपणा किंवा
आपण स्वतः शेळी पालनात सुरुवातीला लक्ष घातलं पाहिजे, बारकावे समजून घेतले पाहिजेत आणि मग आपण त्यांना इन्स्ट्रक्शन दिली पाहिजे. बरेच लोक काय करतात, आपल्याकडे पैसा आहे म्हणतात, शेळी फार्म बांधतात आणि कोणतरी लेबर ठेवतात आणि चालवायला देतात. पण तसं नसतं मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही त्यात मास्टर होत नाही किंवा तुम्ही त्याचं स्किल किंवा नॉलेज तुम्हाला स्वतः तुम्ही हँड एक्सपिरियन्स घेत नाहीत. आता शेळींची डिलिव्हरी किंवा शेळी वेली तर तुम्हाला ते 2-3 तास मित्रांनो ते एक्सपिरियन्स जो असतो हे तुम्हाला शेळीपालकामध्ये फार्मर गेल्यानंतर लक्षात येत नाही मित्रांनो. तो तुम्हाला तिथं थांबून तुम्हाला ते सर्व गोष्टी बघून हाताने व्यवस्थित करून शेळीलाच्या करडाला उभा करूच तोपर्यंत व्यवस्थित ते जे नॉलेज आहे ते तुम्हाला स्वतः हँड एक्सपिरियन्स आहे मित्रांनो. आणि तो एक्सपिरियन्स जर तुम्हाला असं भरपूर मिळत गेला तर तुम्ही त्यात ते सक्सेस होणार. आणि ते इनिशियलला लगेच घडत नाही मित्रांनो. त्यासाठी खूप आपल्याला वेळ द्यावा लागतो. तर वेळ देणं महत्वाचं आहे आणि मला सांगायचं काय आहे की दुसऱ्याच्या ह्याच्यावर उपयोगाचं नाही मित्रांनो. दुसऱ्याच्या मॅनेजमेंटवर हा व्यवसाय नाही आहे. हा व्यवसाय आपण स्वतः लक्ष घालून त्याच्यामध्ये उतरून व्यवस्थित चांगल्या प्रकारे नॉलेज घेऊन, मी असं म्हणेल की नॉलेज घेऊन चांगल्या प्रकारे आपण त्यात उतरलं पाहिजे. आणि मित्रांनो कसं होतं की शेळ्या ह्या चांगल्या क्वालिटीच्या निवडल्या पाहिजेत. आणि तिसरं मित्रांनो एक रिझन असू शकते म्हणजे बंद होण्याचं कारण म्हणजे की चारा व्यवस्थापन. आता तुम्ही म्हणाल चारा व्यवस्थापन, माझे ऑलरेडी खूप मित्रांनो माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे आणि मी बऱ्याच वेळा सांगतो की शेळी पालनामध्ये 70% खर्च हा आपला चाऱ्यावर खर्च होतो. तर मित्रांनो काय होतात, बरेच शेळी पालक काय करतात, इनिशियललाच खूप इन्व्हेस्टमेंट म्हणजे चारा विकत आणणं किंवा घरी न बनवं डायरेक्ट रेडीमेड घेणं किंवा आपण काय म्हणतो की आपल्या जागेमध्ये व्यवस्थित चाऱ्याचं नियोजन न करणं म्हणजे मॅनेजमेंटचाच भाग येतो. तर चारा आपल्याला अति खर्च झाला तर मित्रांनो आपलं शेळ्यांचं म्हणजे प्रॉफिटचं गणित चुकतं. कारण 70% हा आपण जर चाऱ्यावर खर्च झाला तर मित्रांनो जवळजवळ आपल्या पूर्ण सायकल कोलॅप्स झाल्यासारखं आहे. तर चारा, खुराक किंवा जे काही हिरवा चारा, वाळला चारा आपण देणार आहोत, तर त्याचं योग्य नियोजन केलं पाहिजे आणि कमी खर्चात झालं पाहिजे. कमी खर्च झाला तर मग आपल्याला इकडे प्रॉफिट मिळेल. तर हे कारण आहे मित्रांनो की शेळ्यांच्या आहारामध्ये आपल्याला व्यवस्थित मॅनेजमेंट केलं पाहिजे. आणि मित्रांनो बरेच शेळी फार्म बंद झालेत म्हणजे मर्तुकीचं प्रमाण. मित्रांनो कसं होतं की शेळ्या बऱ्याच ठिकाणी मर्तुकीचं प्रमाण वाढतं. आता मी बरेच असे शेळी पालक पाहिलेत मित्रांनो की ते स्वतः सांगतात की मी शेळ्याचं फार्म चालू केला आणि 15-16 करडं एक्सपायर झाली किंवा काही कारणाने ही झाली. तर मित्रांनो बरेच गोष्टी असतात मर्तुकीला. तर ते महत्वाचं मित्रांनो मला सांगायचं काय आहे की लॉस जो होतो आपल्याला तो ह्याच्यामुळे होतो. मर्तुकीचं प्रमाण शेडवर जास्त झालं तर मग आपण त्यात निराश होतो मित्रांनो आणि आपल्याला प्रोडक्शन घेता आलं नाही तर मेन चूक आपली तीच होते. आणि मग आपण निराश होऊन मग आपण शेळी फार्म बंद करण्याचा आपला विचार येतो. तर मित्रांनो मर्तुकीचं प्रमाण हे आपण 0 ठेवू किंवा कमी ठेवलं पाहिजे. आणि कसं आहे मित्रांनो बऱ्याच वेळा कसं होतं की आपण शेळी फार्मर असल्यानंतर आपण स्वतः असणं तिथं गरजेचं असतं. आणि जरी आपल्याला वेळ नसला तरी आपण आपल्याकडे जी काही लेबर जे आहे ते तिथं सुरक्षा पाहिजे मित्रांनो. सुरक्षा सुरक्षा असेल तर सर्व गोष्टी आहेत. तर कसं होतं की बऱ्याच शेळी फार्मर मी माझ्या एरियामध्ये सांगतो की चोरी होणं हा एक प्रकार आहे मित्रांनो. आणि शेळ्या चोरीला जातात आणि शेळ्या चोरीला झाल्यामुळे सुद्धा काही शेळीपालन बंद करावं लागतं. कसं होतं की मटणाला आपल्याला माहिती आहे की मटणाला खूप मागणी आहे आणि डिमांड जास्त असल्यामुळे काय होतं की लोकांची बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे जे आहे ते आयतं कसं मिळेल किंवा दुसऱ्याचं ओरबाडून कसं घेता येईल हे बघतात आणि त्याप्रमाणे ते करतात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तसं नाही व्हायला पाहिजे. आपल्याला चोरी शेळ्यांचं झाले तर ते पण एक लॉसचं प्रमाण आहे आणि ते तसं घडायला नाही पाहिजे. आणि दुसरे कारण आहे की व्हॅक्सिनेशन मित्रांनो, व्हॅक्सिनेशन शेळ्यांना झालं पाहिजे. जर व्यवस्थित मेडिसिन जर त्यांना व्हॅक्सिनेशन झालं तर मग त्यांना चांगल्या प्रकारे त्यांचे आरोग्य चांगलं राहील आणि मर्तुकीचं प्रमाण कमी होईल. तर मित्रांनो असे शेळी फार्म बंद होण्याचं कारण म्हणजे की शेळ्या चोरीला जाणं म्हणजे सुरक्षा नाही आहे. आपल्या शेळी फार्मवर कायम सीसीटीव्ही मित्रांनो चालू पाहिजेत. कॅमेरा आता इतकं आधुनिक टेक्नॉलॉजी आले की आपण कुठल्याही
कुठल्याही ठिकाणी गेलो तर आपण मोबाईलवर आपण आपल्या शेळी फार्मचं इमेज किंवा सर्व हालचाली पाहू शकतो. आणि तसं टेक्नॉलॉजी आपण आपल्या शेळी फार्मवर वापरून आपण शेळ्यांची सुरक्षा केली पाहिजे. किंवा आपल्याकडे काही त्याची सुरक्षा करण्यासाठी कंपाऊंड घालणं किंवा त्याच्यासाठी चांगल्या प्रकारे एक लेबर ठेवणं किंवा बऱ्याच गोष्टी सुरक्षिततेच्या आहेत. अलार्म किंवा काही ठिकाणी डॉग्स पाळतात. तर हे बरेच रिझन आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो सुरक्षा केली पाहिजे. तर मला मित्रांनो या व्हिडिओमध्ये हे सांगायचं आहे, की आपण शेळी फार्म बंद होण्याची कारणं ही आहेत, तर थोडंसं या गोष्टींचा विचार झाला पाहिजे. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हीच माहिती देण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो माहिती आवडली तर असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक बटन प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.